नमस्कार. आपल्या चेहऱ्यावर डाग असलेले जसे आपल्याला आवडत नाही तसेच ओठांचा काळेपणा देखील आहे. हलक्या प्रतीची लिपस्टिक वापरल्याने प्रकाश सूर्यप्रकाशामुळे त्वचेतील मेलॅनिन पेशी वाढल्याने त्वचा काळवंटते आणि आपले ओठ काळसर दिसू लागतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत ओठांचा काळेपणा घालवण्यासाठी घरगुती उपाय. ओठ गुलाबी करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधाच्या सायीमध्ये हळद पावडर मिसळून आपल्या ओठांवर लावा. हळदीमध्ये असणाऱ्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे आपल्या ओठांची त्वचा मॉइश्चराईज होईल. हे मिश्रण ओठांवर लावल्याने काही आठवड्यात आपल्याला फरक जाणवेल. रोज रात्री झोपण्यापूर्वी गुलाब जल लावल्याने देखील ओठांचा काळेपणा कमी व्हायला मदत मिळते. रोज रात्री झोपण्यापूर्वी थोडासा लिंबाचा रस ओठांवर लावल्याने ओठ गुलाबी होतात. मात्र हा उपाय काही आठवडे करावा लागतो. ओठांचा काळेपणा दूर करण्यासाठी आपण बीटाचा रस आपल्या ओठांवर लावू शकता. बीट रस लावल्याने ओठांचा रंग गुलाबी होतो. बीटामध्ये लाल रंग नैसर्गिकरित्या असतो, ज्यामुळे ओठ गुलाबी होतात. ओठांवर ग्लिसरीन लावल्याने आपल्या ओठांवरील काळपटपणा निघून जाईल आणि आपले ओठ कोमल होतील. आपल्याला ओठांचा काळेपणा घालवण्यासाठी घरगुती उपाय हा तुम्ही करून पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.